आज आपण जी रेसिपी करतोय ती सातारा स्पेशल थंडीसाठी उत्तम झणझणीत अशी रेसिपी आहे। तर आपण करतोय उडदाच्या डाळीचं घुटं। आपण सुरुवात करूया। इथे मी 1 कप एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे। ही जी उडदाची डाळ आहे ही सालासकटची उडदाची डाळ घ्यायची आहे। त्यात आता 2 टेबलस्पून एवढी चण्याची डाळ घालून घेतलेली आहे। आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया। ही जी डाळ आहे ती आता आपण कुकरच्या भांड्यात काढून घेऊया। आता ह्यामध्ये साधारण आपण 3 कप एवढं पाणी घालायचंय। कुकरचं झाकण बंद करून आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। आपण जेव्हा कोणतीही डाळ शिजवतो तेव्हा त्यात तिप्पट पाणी घालायचं असतं। तर आता जोपर्यंत कुकरला शिट्ट्या होत आहेत आपण मसाला तयार करून घेऊया। अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे, 1 इंच आलं, त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या, इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया। अर्धा कप एवढं सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत। हे खोबरं आपण न भाजताच घेतलेलं आहे। 1 कप कोथिंबीर। हा जो मसाला आहे तो शक्यतो आपल्याला पाणी न घालता वाटायचा आहे। अगदीच जर गरज लागली तर 2 ते 3 चमचे पाणी घालू शकता। मसाला वाटून झालेला आहे, ह्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये। बघू शकता तुम्ही छान असं सुकं वाटण तयार झालेलं आहे। कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकर जोपर्यंत थंड होतोय आपण फोडणी तयार करून घेऊया। फोडणीसाठी इथे 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया। गॅस ऑन करूया। तेल तापलेलं आहे। आता त्यात आपण 1 टीस्पून राई घालूया। राई तडतडल्यानंतर आपण ह्यात कढीपत्त्याची 10-15 पानं घालणार आहोत। पण कढीपत्ता हा नेहमी असा हाताने तोडूनच घालायचा। 1 टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग घालूया। मिक्स करूया। आता हा जो वाटलेला मसाला आहे हा घालून घेऊया। मसाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। गॅस मी बारीक केलेला आहे। मसाला एकीकडे शिजतोय आणि कुकर सुद्धा थंड झालेला आहे। कुकर उघडून पाहूया। डाळ छान शिजलेली आहे। आता आपण रवीने ती घोटून घेऊया। आता चवीप्रमाणे मीठ घालूया। अर्धा टीस्पून हळद घालूया। एकदा मिक्स करूया आणि ह्यात आता ही शिजलेली जी डाळ आहे ती आपण घालणार आहोत। आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय। कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालतीये। एकदा मिक्स करूया। झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर ह्याला एक उकळी घ्यायची। 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत। आता उघडून पाहूया। मस्त उकळी आलेली आहे। अशा प्रकारे आपलं झणझणीत उडदाच्या डाळीचं घुटं तयार आहे। आता हे गरमागरम आपण सर्व करून घेऊया। अशा प्रकारे उडदाच्या डाळीचं घुटं तयार आहे। वाफाळलेल्या भाताबरोबर अतिशय उत्कृष्ट लागते। थंडीसाठी सुद्धा परफेक्ट रेसिपी आहे। तर नक्की करून पाहिजे आणि कशी झाली आहे ते आम्हाला कळवायला विसरायचं नाही। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे।